सर्वांना नमस्कार अमोल साहेबराव शिंदे घरणीकर आपल्या समोर सुविचार माला सादर करतोय तीन गोष्टी कधीच विसरू नये कर्तव्य कर्ज उपकार तीन गोष्टीपासून नेहमी दूर राहावे व्यसन जुगार चोरी तीन गोष्टींचा नेहमी आदर करावा आई वडील गुरु तीन गोष्टी इतरांना देत चला दान ज्ञान मान तीन गोष्टी भावाभावात शत्रुत्व निर्माण करतात संपत्ती पत्नी जमीन तीन गोष्टी कधीही चोरी होत नाहीत ज्ञान चारित्र्य जिद्द तीन गोष्टी आयुष्यात एकदाच मिळतात आई वडील तारुण्य तीन ीन अंगी अङ्गी नेहमीसु नम्रता सौजन्य सुस्वभाव अदमाः धनमिच्छन्ति धनं मानं च मध्यमाः उत्तमा मानमिच्छन्ति मानो हि महतां धनं प्रकृतिनसार मानसा तीन विभाग कल्पिले आहेत। उत्तम मध्यम अधम यासाठी निकष कोणता तर त्यांच्या इच्छा आकांक्षा अधम लोकांना केवळ धनाची अभिलाषा असते आपल्यासारख्या मध्यमांना उपजीविकेकरिता धन व सामाजिक प्रतिष्ठेकरिता मान या दोहोंची गरज भासते तर उत्तम लोकांना केवळ मान हवा असतो कारण मान हेच त्यांचे धन असते लाइसेंस हेलमेट पी गाड़ीचे सी गाड़ी कागदपत्र व्यवस्थित पाइजे बाकी रस्ता नांगर ले ले का असेना हा दुर्भाग्य वने पी सिंह मृग मांस भक्षिणो भुभुक्षिता एवं कुलिना व्यसना भी भूता न नीच कर्मा नि जंगल में मांस खाने वाले शेर भूख लगने पर भी जिस तरह घास नहीं खाते उस तरह उच्च कुल में जन्मे हुए व्यक्ति सुसंस्कारित व्यक्ति संकट काल में भी नीच काम कभी भी नहीं करते समोरचे व्यक्ति आपला विश्वास घात करू शकतो हे ठाऊक आपण त्यांच्यावर विश्वास ठेवून असतो कारण आप अत्यंत असतं आणि हाच आपल्या प्रामाणिकपणा आपल्याला आयुष्यात घातक ठरू शकतो रस्त्याला महापुरुषांचे नाव द्यायला सर्व सर्व धर्मात चढावड दिसते परंतु महापुरुषांनी दाखवलेल्या रस्त्यावरून कुणालाच चालायचे नसते पती के दिल में जगह बनानी है तो सबसे पहिले माता पिता की इज्जत करे मर्दों को ओ औरत बिलकुल नाही पसंद जो उनके वालों का आदरणा करे अगर आप चाहती है कि आपका पति आपका बने इसके लिए उनके परिवार को अपना समझे यही बात पति को भी लागू होती है किस्मत और पत्नी भले ही परेशान करती है पर जब साथ देती है ना तो सारी कायनात बदल के रख देती है एक मर्यादे बाहर त्रास सहन के खूब शांत हो तोर ना कोना कड़े तकरार ना को अपेक्षा ठेवतो जीवन का सत्य माँ का प्यार मुसीबत में पता चलता है भाई का प्यार बंटवारे पे पता चलता है पत्नी का प्यार खाली जेब होने पर और पुत्र का प्यार बुढ़ापे में पता चलता है वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका पण ज्यांनी वाईट वेळेची चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल कधीच विसरू नका राग हा माणसाचा कितीही मोठा शत्रू असला तरी तो योग्य वेळी आलाच पाहिजे नाहीतर लोक राग न आल्याचा सुद्धा फायदा घेतात आज जागतिक पत्नी दिन आहे मस्त आहे नक्की वाचा ऐका जी आपल्या चुका दाखवते पण घोड चुकावर पांघरून घालते जी आपल्या खाण्यावर बोलते पण न खाल्ल्यास काळजी करते चहा पिण्यावरून जी सतत बोलते पण भिजून आल्यावर स्वतःच चहा करते जिला सगळ्यातलं सगळं कळते पण चेकवर सही कुठे करू म्हणते जिच्या बडबडीनं आपण बाहेर जातो पण तिच्याच ओढीने लगेच परत येतो त्या आपल्या तारणहार पत्नीला आज माझा प्रेमपूर्वक दरपूर्वक सप्रेम नमस्कार इंसान की बर्बादी का वक्त तब शुरू होता है जब उस शख्स के मां बाप उसके गुस्से से डर से उसे नसीहत देना छोड़ देते हैं नीच व्यक्ति वह होता है जो प्रतिष्ठा पाने के बाद सबसे पहले उसी व्यक्ति को नष्ट करने की कोशिश करता है जिसकी मदद से वह बड़ा बनता है ज्ञानी व्यक्ति भी अपने चरित्र के अधीन होकर कर्म करता है क्योंकि ज्ञान मनुष्य की प्रवृत्ति नहीं बदल सकता नवरा दोन अटी वर घर ची काम कर तो एक तर बाइको खूब सुंदर आर भांडको रहाय आ जिस व्यक्ति को आपके रिश्तों की कदर नहीं है उसके साथ खड़े रहने से अच्छा है अकेले खड़ा रहना यह अभिमान नहीं स्वाभिमान है अर्जुना ने कर्णा का नुकसान के लिए नौते तरी ही कर्ण अर्जुना का शत्रु बनला कधी कभी तुम्हारा का दोष नसला तरी तुम्हार प्रतिष्ठे मु प्रतिभा सत्य बोलने मुक तुमसे शत्रु बनत బా విచారూర్వక బోలా నమ్ర వినీ ధన్యవాద చారదా సంస్కృత క్లాసెస్థూర్